नमस्कार. रवींद्र भवन साखळी आणि पद्मिनी फाउंडेशन साखळी यांच्यातर्फे तुम्हा सगळ्यांचे पत्रकारांचे खूप खूप स्वागत. माझ्याबरोबर आमचे सदस्य अमोल बेतकीकर, दिनकर घाडी, रवी राजचारी आणि प्रोग्राम कोऑर्डिनेटर श्रीनेश हिंदे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, आमचे VC दत्ताराम चिमुलकर आणि यांच्या आत्ता मी पत्रकार परिषदेला सुरुवात करते. रवींद्र भवन साखळी आणि पद्मिनी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने नाद ब्रह्म हा सलग 30 तास विश्वविक्रम करण्यासाठी 150 गायक व 51 साथी कलाकार असे एकूण 201 कलाकारांनी नाव नोंदणी केली आहे. यामध्ये अभंग, भजन, नाट्यगीत, भावगीत आणि भक्तिगीत अशी एकूण 450 पदांची नोंदणी झाली आहे. यामधील एकही पद पुन्हा पुन्हा म्हटले जाणार नाही. हा कार्यक्रम सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026ला भारताच्या प्रजासत्ताक दिनी सकाळी 11 वाजता सुरुवात होऊन मंगळवार दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 5 वाजता संपणार आहे. या कार्यक्रमात बाल कलाकार, केशव सेवा सदन शाळेतील विशेष मुलांचा सहभाग, महिला व पुरुष कलाकारांचा सहभाग आहे. ह्याच्या आधी आमच्याच भारतामध्ये 24 तासाचा विश्वविक्रम झाला होता आणि त्या विश्वविक्रमावरती आम्ही रेकॉर्ड ब्रेक करण्यासाठी आम्ही 30 तासाचा सलग हा कार्यक्रम करत आहे. यामध्ये पुरुष गायक 67 आहेत, महिला गायक 83 आहेत, हार्मोनियम 24 लोक वाजवणार आहेत, तबला 21 लोक, पखवाज 5 लोक, मंजिरी 1 असे मिळून एकूण 201 लोकांनी सहभाग नोंदवला आहे. तरी हा कार्यक्रमाला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद लाभू दे आणि मी माझी पुढील सूत्रे दिनकर घाडींच्याकडे सोपवत आहे. गायक डॉक्टर चिन्मय घैसास व फॅमिली ग्रुप मार्शल, विठ्ठल शिरोडकर भजनी ग्रुप चरवणे, वाठारेश्वर भजनी ग्रुप नावेली, विठ्ठल शिरोडकर ग्रुप कारापूर, प्रवीणा गावस ग्रुप आमोणा, शांताराम विनय बर्वे व दत्तगुरु केळकर एकेरी गायक. हे गायन 4 सत्रात केले जाईल. पहिले सत्र, दुसरे सत्र, तिसरे सत्र आणि चौथे सत्र असे 4 सत्र मिळून हा कार्यक्रम केला जाणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला मदत करावी अशी मी आशा बाळगतो. हा कार्यक्रम वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडिया विश्वविक्रमाच्या दिशेनं 24 तासाचा एक प्रोग्राम, त्याला आम्ही ब्रेक करायसाठी 30 तासाचा कार्यक्रम करतो. आणि आमची कार्यक्रमाची रूपरेषा आमची अशी असणार: 26 तारखेला जेव्हा 11 वाजता जो कार्यक्रम सुरू होणार तो दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 पर्यंत चालू राहणार आहे. आणि तो कंटिन्युअस प्रोग्राम असणार. म्हणजे सेक्शन 1 जरी 6 तासाचा असलं तरी म्हणजे पहिला ग्रुप जेव्हा आज 1 तास कार्यक्रम करणार तेव्हा लगेचच दुसऱ्या ग्रुपाची सुद्धा आम्ही तयारी बाहेर करणार. असा करून 6 तासाचा एक सेशन 30 तास कंप्लीट करायला आम्ही त्याची रूपरेषा अशी आखली. आणि त्यासाठी आम्हाला पूर्ण कार्यक्रमाला आमचा पूर्ण रवींद्र भवनचा स्टाफ असणार, आमचे सगळे डायरेक्टर असणार, आमचे उपाध्यक्ष असणार, पद्मिनी फाउंडेशनच्या सुलक्षणा सावंत असणार आणि सगळे मिळून आम्ही हा कार्यक्रम करायचा एक संकल्प सोडला आहे. आणि आम्हाला जनतेकडून सुद्धा आशीर्वाद मिळतील आम्ही अशी आशा बाळगतो आणि तुम्हाला सगळ्यांना आम्ही आमंत्रित करतो. आमचे रवींद्र भवनचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद सावंत, गोव्याचे मुख्यमंत्री, पद्मिनी फाउंडेशनच्या अध्यक्षा सुलक्षणा सावंत, तसंच आमचा पूर्ण स्टाफ रवींद्र भवनचा, आमचे पूर्ण डायरेक्टर यांनी कार्यक्रम असा आम्ही आयोजित केला आहे की ह्यात खंड पडून उपयोग नाही. फक्त कसा 2 स्टेज लावणार आम्ही, एक आत असणार, एक बाहेर असणार. आणि प्रत्येकी एक स्टेज झाला की त्यांचा एक प्रोग्राम झाला की आमचा लगेच दुसरा, कारण त्यात कसंच खंड नाही आहे. आणि तो सलग आमचा तो प्रोग्राम असणार. कारण आम्हाला विश्वविक्रमासाठी त्यांच्याकडून असं आलं आहे अभंग डबल व्हायचे नाही आणि मध्ये खंड पडून उपयोग नाही. क्वचित घेतला तर आम्ही फक्त 5 मिनिटाचा ब्रेक असेल आमचा आणि अखंड हा प्रोग्राम सुरू होऊन आम्ही दुसऱ्या दिवशी संपवतोय. त्यामुळं आम्ही आशा बाळगतो की सगळ्यांच्या आशीर्वादावरती हा कार्यक्रम सक्सेसफुल होईल. तुम्ही पळतात GNH.